एखाद्या शस्त्रक्रियेवेळी वेळेचं खूप महत्त्व असतं. यात अवयव प्रत्यारोपण असेल तर खूपच काळजी घ्यावी लागते. अशा वेळी एखादा अवयव योग्य ठिकाणी वेळेत पोहोचणं आवश्यक असतं. रविवारी गोमेका रुग्णालयात अशीच एक घटना घडली. गोमेकामध्ये एका 19 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला होता. त्या तरुणाच्या डोक्याला जब्बर मार लागला होता. तरुणाच्या नातेवाईकांनी त्या तरुणाचे अवयव रुग्णालयात दान करण्याचा निर्णय घेतला होता आणि या दरम्यान अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रियेसाठी काही अवयवांची गरज असल्याचं रुग्णालय प्रशासनाला कळलं होतं आणि त्यानंतर या मृत तरुणाचे अवयव दान करण्यात आले. संबंधित मृत तरुणाचे किडनी वगळता यकृत, हृदय आणि इतर अवयव दान करण्यात आले आहेत. डॉक्टरांनी हे अवयव तातडीनं विशेष काळजी घेत नियोजित ठिकाणी पोहोचवण्याची तजवीज केली आणि त्यासाठी गोवा पोलिसांनी बांबोळीतल्या गोमेका रुग्णालयापासून ते दाबोळी विमानतळापर्यंतचा मार्ग ग्रीन कॉरिडॉर केला होता. पोलिसांनी केलेल्या या विशेष सहकार्यामुळे त्यांचं कौतुक होत आहे.